नमस्कार, मी प्रज्ञा. पाऊस कधी-कधी इतका बेफिकीर होतो ना, की त्याच्याच बेफिकिरीवर मी ही कविता लिहिली आहे. पावसाने सुरुवात चांगली केली होती. श्रावणाच्या 2-4 सरी बरसूनही गेल्या होत्या. अचानक काय झालं कुणास ठाऊक. पाऊस जो पसार झाला तो बरेच दिवस आलाच नाही. ऊन मी म्हणायला लागलं होतं. पिकाची रोपं बाल्यावस्थेतच होती, ती सुकून जायला लागली होती. शेतकरी हवालदिल झाला होता. सगळेजण पावसाची वाट बघत होते. त्याच पावसाला बोलवण्यासाठी हे मनापासून केलेलं काव्य आहे. बेफिकीर पावसा. पावसा रे पावसा कितीही बेफिकिरी, पावसाळ्यासारखा पडण्याऐवजी कुठे फिरतोयस मुसाफिरी. पावसा रे पावसा कितीही बेफिकिरी, पावसाळ्यासारखा पडण्याऐवजी कुठे करत फिरतोस मुसाफिरी. तुझ्या भरवशावर बियाणी रुजवली, कोंब फुटताच तू पलायनगिरी केलीस. शेतकऱ्यांची हवालदिली वाढवलीस, गंमत बघत आभाळातून मजा घेतलीस. पावसा रे पावसा किती रे बेफिकिरी, मजा येते तुला यात कसली, ती मात्र मला नाही कळली. म्हणूनच करतेय मी तुझी विनवणी. पडणारे पावसा यथायोग्य शेतीसाठी, सुजलाम सुफलाम धरती होण्यासाठी, अन्नधान्याची चंगळ होण्यासाठी, सगळीकडे सुबत्ता येण्यासाठी, धरणं पावसाने भरून वाहण्यासाठी, भरपूर जलविद्युत निर्मितीसाठी. पावसा रे पावसा पड आता, नको करू बेफिकिरी. पावसाळ्याच्या आनंदाकरता पड रे पावसा, पड आता. धन्यवाद.